आपण आता चालू करूया 6वा अध्याय. आतापर्यंत आपण 5 अध्याय केले. 6व्या अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. आता मी प्रश्न विचारते, मला सांगा 5व्या अध्यायाचं नाव काय आहे? कर्मयोग. बरं, फक्त कर्मयोग की आणि पण काय सांगितलेलं आहे? कर्मसन्यास योग. बरोबर. तर हे कर्म कृष्णासाठी आपण कसं करायचं हे डिटेल मध्ये आपण बघितलं. निष्काम कर्मयोग याच्यावर कृष्णाने भर दिलेला आहे. आता हा 6वा अध्याय तो ध्यान योग झालेला आहे. आता निष्काम कर्मयोग आपण करता करता आपल्याला मुक्ती मिळू शकते. तर निष्काम कर्म करावा आणि त्याचं महत्व याच्यावर हा पूर्ण 5वा अध्याय आहे. पण कृष्ण असा आहे की तो आपल्याला एकच मार्ग नाही, त्याच्याकडे पोचायला अनेक मार्ग सांगत असतो. मग त्यापैकी एक दुसरा मार्ग आहे तो म्हणजे अष्टांग योग आहे. आता निष्काम कर्म योगामध्ये आपण काय करतो की जी फळं असतात, जे काही कर्म करतो ती फळं, त्या फळांपासून आपण लांब राहतो. आपल्याला फळाची आसक्ती नसते. नो अटॅचमेंट टू द फ्रूट. कर्म करायचं बट नो अटॅचमेंट टू द फ्रूट. तर हे करण्यासाठी कृष्णाने आपल्याला किती वेळेला सांगितलंय की तुमचं मन कसं पाहिजे? शांत पाहिजे. आणि एखादा शांत जो माणूस असेल तोच निष्काम कर्म योग करू शकेल. ज्याचं मन खूप अनस्टेडी आहे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला आनंद पाहिजे, अशा माणसाला निष्काम कर्मयोग करता येत नाही. आता अष्टांग योग हा आणि एक मार्ग आहे किंवा ध्यान योग हा आणि एक मार्ग आहे की ज्या मार्गाने आपलं मन आणि आपली इंद्रिय आपण फोर्सफुली किंवा मेकॅनिकली कंट्रोल करू शकतो आणि मन शांत करू शकतो. एकदा मन शांत झालं की असं मन कृष्णाबद्दल विचार करू लागतं. पण हे जे अष्टांग योग आहे हा सोपा नाहीये. तुम्ही 18 दिवस भगवद्गीता समजून घ्या. तर कोणाला काही अष्टांग योगाबद्दल आठवतंय का? मला सांगा, कसा आहे तो? कोण सांगेल? कोणाला आठवतं अष्टांग योग कसा आहे म्हणून? त्याच्याबद्दल काहीतरी तुम्ही सांगू शकता का की त्यात कृष्णाने काय काय सांगितलंय? आता तुम्ही बोलायला पाहिजे, म्हणजे मला कसं समजणार की तुम्हाला काय काय समजलंय, समजलं नाहीये? अनम्यूट होता येतंय का तुम्हाला? हा, अनम्यूट होता येतंय, बोला. धारणा, प्रत्याहार, समाधी, ध्यान. बरोबर आहे. अष्टांग योगामध्ये 8 अंग असतात. तर यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी. तर हे जी 8 अंग असतात, ती जी 8 अंग आपण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप केली की आपण शेवटचा जो शेवटची जी पायरी आहे ज्याला आपण समाधी म्हणतो तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो. मग अष्टांग योग करण्यासाठी तुम्हाला काय लागतं? अष्टांग योग करण्या अगोदर आज तुम्ही आणि मी जाऊन बसून हिमालयात अष्टांग योग करू शकतो का? नाही. का नाही करू शकत? कारण आपलं जे नियत कर्म आहे ते करता करता हळूहळू आपली चित्तशुद्धी झाली पाहिजे. आणि हळूहळू आपली चित्तशुद्धी झाल्यावर मग आपण अष्टांग योगचा विचार करू शकतो, तोपर्यंत नाही. आणि अष्टांग योग अवघड आहेच खूप. तुम्हाला बाय फोर्स तुमचं मन आणि इंद्रिय यांना कंट्रोल करावं लागतं, संयमित ठेवावं लागतं. आणि त्या
प्रमाणे तुम्हाला ताठ बसावं लागतं, एकांतात राहावं लागतं, हे तर आहेच आहे, म्हणजे अवघडच आहे. आणि आता कलियुगात तर अतिशय अवघड आहे. बघा, कलियुगात आपल्याला साधं सोपं शिल प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही नाम घ्या, चॅन्टिंग करा, पण ते देखील आपल्याला किती अवघड वाटतं. असा एखादा दिवस जातो की आपल्याला वाटतं की मला आता अजिबात आज वेळ मिळणार नाहीये चॅन्टिंगला. तर कलियुगात अष्टांग योग तर अवघड आहेच, पण कलियुगात तो असं वाटतं की हे अशक्यच आहे जे कृष्णाने सांगितलंय ते. तर म्हणून पहिल्या 2 श्लोकामध्ये 6.1 आणि 6.2 या 2 श्लोकामध्ये कृष्णाने निष्काम कर्मयोग जो आहे त्याची स्तुती केलेली आहे. आता आपण बघूया. पहिल्यांदा 5व्या अध्यायामध्ये कृष्णाने काय काय अर्जुनाला सांगितलं. आता 4थ्या अध्यायामध्ये ज्ञानाची स्तुती ऐकल्यावर अर्जुन म्हणाला की मी निश्चित काय करू, मी कर्म करू की कर्मापासून संन्यास घेऊ, काय करू मी. तेव्हा कृष्णाने सांगितलंय की दोन्ही तऱ्हेने तू माझी प्राप्ती करू शकतोस. कर्मातून संन्यास घेतलास तरीही आणि माझ्यासाठी कर्म केला तरीही तुला माझी प्राप्ती होईल. पण दोन्ही मध्ये निश्चितपणे कर्मयोग हा चांगला आहे. कर्मयोग विशिष्यते हा शब्द वापरलेला आहे. मग त्याच्यानंतर पुढे जाऊन कृष्णाने सांगितलंय की जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो तेव्हा करता कोण, आपल्याला वाटतं की मी कर्म केलंय, मी करता केलंय, तसं नाही. त्यामध्ये 3 कर्ते असतात. एक म्हणजे प्रकृती, मग आपण म्हणजे जीवात्मा, आणि शेवटी आणि सर्वात महत्वाचा म्हणजे परमात्मा. हे या तिघांमुळे एक कार्य सफल होतं. तर हे कृष्णाने का आपल्याला सांगितलंय, कारण कुठेतरी कर्तेपणाचा अहंकार आपल्यावर येऊ नये. आणि पुढे जाऊन सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगितलंय की जीवात्मा काय करतो, फक्त इच्छा करतो. प्रकृती त्या सगळ्या वस्तू त्याला आणून देते आणि परमात्मा सँक्शन करतो, म्हणून ते कार्य सफल होतं. मग त्याच्यानंतर 4थ्या विभागामध्ये 5व्या अध्यायाचा त्या कृष्णाने सांगितलंय की कसं तुम्ही जे काही कर्म करता ते सगळं कृष्णार्पण करा, अशा तऱ्हेने तुम्हाला माझी प्राप्ती होईल. आणि मग थोडंसंच 2 श्लोकांमध्ये अष्टांग योग काय आहे याच्याबद्दल कृष्णाने माहिती दिलेली आहे. ही जास्त डिटेलमध्ये मी गेले नाही, कारण 6व्या अध्यायामध्ये आपल्याला हे पूर्ण डिटेलमध्ये करायचंय. आणि शेवटी शांती सूत्र किंवा पीस फॉर्म्युला शेवटच्या श्लोकामध्ये 5व्या अध्यायात सांगितलेला आहे की कृष्ण कोण आहे. कृष्णाने सांगितलंय सर्व यज्ञ तपसांचा मी भोक्ता आहे, मी सर्व लोक महेश्वरम आहे आणि मी सर्वांचा सुहृद आहे. सुहृदम सर्वभूताना, सर्वांचा मी सुहृद आहे. म्हणजे शिल प्रभुपाद म्हणतात की हा जर पीस फॉर्म्युला आहे, शांती सूत्र सर्वांना समजलं तर कधी दोघांमध्ये भांडण होणार नाही. हे माझं आहे, हे तुझं आहे, कारण सर्वांना माहित असेल, ज्ञान असेल की हे काहीच आपलं नाहीये, हे सर्व परमात्म्याचं आहे, हे सर्व कृष्णापासून आलेलं आहे आणि ते आपल्याला कृष्णालाच अर्पण केलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला आनंद, सुख, समाधान मिळणार नाही. आता 6वा अध्याय जो आहे त्याच्यात आपण आता पुढे आणि जाऊन बघूया की आता निष्काम कर्म योगी जो आहे त्याला फळाची आसक्ती नसते. मग फळाची आसक्ती नसल्यावर पुढली त्याची ऍक्टिव्हिटी काय असते हे आपण जाणणार आहोत.
तर इकडे आता अष्टांग योगामध्ये दोन विभाग असतात. एक जो भाग असतो तो म्हणजे बिगिनर स्टेज आणि दुसरा जो आहे तो ऍडव्हान्स स्टेज. ऍडव्हान्स स्टेज म्हणजे योगारूढ स्टेज. तर आपण हळूहळू पायरी चढत परफेक्शन किंवा योगारूढ स्थितीला कसं पोचायचंय हे आपण बघणार आहोत. आणि त्याबद्दलचीच माहिती प्रत्येक प्रत्येक जी पायरी आहे, ज्या 8 पायऱ्या आहेत त्याच्यामध्ये काय काय करायचंय आणि हे कसं आपण ग्रॅज्युअली योगारूढापर्यंत पोहोचायचंय ते आपण ऐकणार आहोत. यासाठी कृष्णाने एक क्वालिफिकेशन सांगितलंय की तुमचं मन खूप शांत पाहिजे, तुमचं मन संयमित पाहिजे, मन इंद्रिय संयमित पाहिजे, मगच तुम्ही शेवटची पायरी म्हणजे समाधीपर्यंत पोहोचू शकता. त्याच्यानंतर 5व्या सेक्शन मध्ये अर्जुनचे प्रश्न आहेत की हे जे काही तू सांगतोयस ते मला योग्य वाटत नाही किंवा मी हे जे ध्यान योग आहे, हा अष्टांग योग आहे, याची प्रॅक्टिस काही मी करू शकणार नाही. परंतु अर्जुनाला जाणायचं असतं की जो योगी अष्टांग योग करायला जातो आणि काही कारणामुळे तो पूर्ण करू शकत नाही, मग त्याचं काय होतं. आणि मग शेवटी कृष्णाने सांगितलंय सर्वोच्च योगी कोण असतो. आता मी तुम्हाला जरा परत दुसऱ्या अध्यायापासून 5व्या अध्यायापर्यंत थोडीशी एक समरी घेऊया की अर्जुन युद्ध करायला तयार नव्हता. पहिल्या अध्यायात त्यांनी कारण सांगितली. दुसऱ्या अध्यायामध्ये आता कृष्ण अर्जुनाकडे बोलत होता आणि त्याला तयार करत होता. तर सर्वप्रथम अर्जुनाला कृष्णाने काय सांगितलं की अरे तू युद्ध केलंस ना तर तुझा फायदाच आहे, पण तू हे युद्ध सोडून गेलास तर मात्र तू कम्प्लीट फेलियर राहशील. तुझी मटेरियली सुद्धा भौतिकरित्याने सुद्धा तुला सुख समाधान मिळणार नाहीये आणि आध्यात्मिकरित्या सुद्धा तुझं पतन होईल. म्हणजे ते कसं बघा, समजा जर अर्जुनाने युद्ध केलं नाही तर तो काय करणार होता, एका जंगलातून दुसऱ्या जंगलात भिक्षा मागत फिरणार होता. एवढा राजवंशातला हा अर्जुन राजपुत्र होता, पण भिकारी म्हणून तो सगळीकडे फिरतोय. म्हणजे भौतिकरित्या त्याला काही सुख समाधान संपत्ती हे काही नसणारे अर्जुनकडे आणि आध्यात्मिकरित्या सुद्धा त्याचं पतन होईल. म्हणजे त्याला पृथ्वीच किंवा त्याच्यापेक्षा खालचे ग्रह सुद्धा मिळू शकतील. तर अशा तऱ्हेने जीवन मरण चक्रामध्ये अडकून त्याचं पतन होणार आहे. पण आता जर त्यांनी कृष्णाचं ऐकलं, कृष्ण त्याला काय सांगतोय की तू युद्ध कर, रिझल्ट इम्पॉर्टंट नाहीये, तुला काय मिळणार आहे काय नाही मिळणार आहे, या युद्ध करण्यात तुझी ड्युटी करण्यामध्येच तुझं भलंय. मग ते कसं, कृष्णाने सांगितलं जर तू युद्ध हरलास, तू ठार झालास तर मात्र तू कुठे जाशील, तुला वीरगती प्राप्त होईल आणि तू उच्च ग्रहांवर अनेक वर्ष वास करशील, जिकडे तुला सुखाचा आणि आनंदाचा आयुष्य लाखो वर्ष मिळेल. आणि समजा जर तू जिंकलास युद्ध तरी देखील तू या पृथ्वीचा सम्राट होशील. तर युद्ध करण्यामध्ये सर्व फायदा आहे. आणि जसं आपण लहान मुलाला सांगतो तू अभ्यास कर आणि मग मी तुला चॉकलेट देणार आहे किंवा आईस्क्रीम देणार आहे, त्याचप्रमाणे कृष्णाने अर्जुनाच्या समोर अशा गोष्टी मांडल्या ज्यांनी तो युद्ध करायला तयार होईल. म्हणजे स्वर्गलोक नाही तर तू पृथ्वीचा सम्राट होशील. याला म्हणतात कर्मकांड. आता कर्मकांडापासून तो 3ऱ्या अध्यायामध्ये कर्मयोग सांगितलाय. कर्मयोग म्हणजे काय, की तू माझ्यासाठी कर्म कर. कृष्ण म्हणतो अर्जुनाला वर्क फॉर मी,
त्याच्यामध्ये तुझा 100% बेनिफिट आहे. 100%. आता दुसऱ्या अध्यायात त्यांनी सांगितलं माझ्या आदेशाचं पालन कर, युद्ध हे तुला करायलाच पाहिजे. आता तिसऱ्या अध्यायात सांगितलंय वर्क फॉर मी, म्हणजे तू जी ड्युटी करणार आहे ती माझ्यासाठी कर. सगळं फळ जे काय तुला मिळणार आहे ते मला अर्पण कर. तर हा तिसरा अध्याय झाला. आता चौथा अध्याय. चौथ्या अध्यायामध्ये कृष्णाने सांगितलं कर्म कर, पण ते कसं कर, ज्ञानाने कर्म कर. आणि कर्माचे 3 प्रकार, अकर्म, विकर्म आणि कर्म हे सांगितलेले. आणि प्रत्येक जणांनी कर्म केल्यावर कर्म म्हणजे विहित कर्म, मग त्यांचं कुठे प्रमोशन होतं, विकर्म केल्यावर त्यांचं कसं पतन होतं, आणि अकर्म केल्यावर ते डायरेक्टली कृष्णापर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे ज्ञान दिलेलं आहे, पण ज्ञान कर्माबद्दल दिलेलं आहे की कर्म कसं करायचं. आणि हे ज्ञान तू गुरूंकडून घेतलं पाहिजे, हेही अर्जुनाला सांगितलं. त्याच्याही नंतर 5व्या अध्यायामध्ये परत निष्काम कर्मावर त्यांनी खूप भर ठेवलेला आहे की तुझं मन कसं पाहिजे. तुझं मन, तू जे काय तुला कर्म केल्यानंतर जे काही मिळणार आहे, जे फळ मिळणार आहे त्याच्यावर पूर्ण अनासक्ती पाहिजे, नो अटॅचमेंट टू द फ्रूट, असं सांगितलंय. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी हा अष्टांग योग सांगितलाय. आता निष्काम कर्मयोगी असतो, त्याला फळाकडे अटॅचमेंट नसते, तो कर्म करतो. मग आता तो कृष्णाकडे चाललेला, त्याला फळाची काही आसक्ती नाहीये. मग आता कृष्णाकडे जाण्यासाठी त्यांनी काय करावं, कुठली ऍक्टिव्हिटी करावी, त्या ऍक्टिव्हिटीला अष्टांग योग असं म्हटलेलं आहे. आता निष्काम कर्म योगी जो आहे त्यांनी तो फळापासून त्याला फळाची काहीच आशा नाही. आता अष्टांग योगीनी काय केलं पाहिजे, कर्म केलं पाहिजे की कर्म नाही केलं पाहिजे, हे पण आता आपण पुढे बघूया. त्यांना गरज आहे का निष्काम कर्म योगीसाठी सारखं कर्म करण्याची. आता जेव्हा हे डिटॅचमेंट, अनासक्ती ही आपल्याला कधी येते, जेव्हा त्याला समजतं की सगळ्याचा मालक हा कृष्ण आहे, कृष्णच मला सर्व काही देत आहे, कृष्णच या जगाचा स्वामी आहे, प्रोप्रायटर तोच आहे. माझ्याकडे काहीही मी करू शकत नाही परमात्म्याशिवाय. आणि मी तुम्हाला सांगितलं की प्रकृती जी आहे ती सगळी सामग्री देते, जो जीवात्मा आहे तो इच्छा करतो आणि परमात्मा सँक्शन करतो. तर अशा तऱ्हेने आपण कर्म करतो आणि हे आपल्याला समजल्यावर आपण जाणतो की मी करता नाहीये. आता अशा तऱ्हेने की ज्याची दृष्टी किंवा आणि त्याचं चित्त साफ होतं, असा जो निष्काम कर्मयोगी आहे तो काय करू शकतो, तोच ध्यान लावून असा बसू शकतो. तर इकडे प्युरिफाईज हिज विजन, किंवा जो त्याची दृष्टी जी आहे त्याची जेव्हा शुद्धी करतो. आता याच्यामध्ये तुम्ही मला सांगा 5व्या अध्यायात काय सांगितलंय, वन हू प्युरिफाईज हिज विजन. कोण सांगेल? किंवा जे मी तुम्हाला सांगितलं होतं की जो एक इक्वल विजन ज्याला असते असा जो आहे त्याला काय म्हणतात, नम्र साधू म्हणतात. तुम्हाला आठवतंय का? तुम्ही सांगाल का मला की इकडे जे हरे कृष्ण, तो माताजी श्लोक आहे ना, विद्या विनय संपन्ने. हा, तुम्हाला कोणाला तोच आहे श्लोक ना? आठवतो का? कुठला श्लोक आहे तो? 5.18 आहे माताजी. बरोबर. हो बरोबर. 5.18
जरा वाचाल का? अनुवाद वाचू का माताजी? अनुवाद फक्त. ओके. विनम्र साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारे विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहतो. बरोबर. तर त्याला म्हणतात त्याची चित्त शुद्धी किंवा त्याची दृष्टी याची सुद्धा शुद्धी झालेली आहे. आणि असा जो माणूस आहे हाच ध्यान लावून बसू शकतो किंवा हाच अष्टांग योग करू शकतो. कारण आता त्यांनी सर्वांमध्ये त्याच परमात्म्याला बघितलेला आहे. आणि अशा तऱ्हेने जेव्हा अष्टांग योगी पुढे जातो आणि पुढे त्याची प्रगती होते, तशी प्रगती झाल्यानंतर त्याला शेवटची स्टेज काय असते की त्याला कृष्णाबद्दल प्रेम वाटू लागतं. जेव्हा अष्टांग योगीला कृष्णाबद्दल प्रेम वाटू लागतं आणि त्याला समजतं की तोच भोक्ता आहे, तोच सर्वांचा नियंत्रक आहे आणि सुहृद आहे, तेव्हा मात्र हा अष्टांग योगी आहे हा भक्ती योग करायला चालू करतो. तर आता हा जो पाचवा अध्याय किंवा तिसरा, चौथा, पाचवा, दुसरा पण त्यात आपण खूप गोष्टी शिकलेलो आहे. आपल्याला आत्म्याचं ज्ञान मिळालेलं आहे. म्हणजे काय, मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. आणि जेव्हा आपल्याला हे ज्ञान मिळतं तेव्हा आणि हळूहळू कृष्णाबद्दल प्रेम वाटू लागतं, तसं आपण भौतिकातून थोडे अलिप्त होतो. कर्माच्या फळापासून आपण अलिप्त होतो. मग आपलं मन शांत होतं, ज्ञान आपण ग्रहण करू शकतो. अशा तऱ्हेने आपली जी चेतना आहे ती हळूहळू वाढू लागते आणि मग आपण ध्यान लावू शकतो परमात्म्यावर. तर मी तुम्हाला प्रथमच सांगितलं होतं की श्लोक नंबर 1 आणि 2 या श्लोकामध्ये कृष्णाने निष्काम कर्मयोगाची स्तुती केलेली आहे. कारण तो खरोखर प्रॅक्टिकल आहे. आणि अष्टांग योग आहे तो असं म्हणू शकत नाही इम्प्रॅक्टिकल आहे, पण अवघड आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण कुमुद माताजी. बरं, मी वाचते. आहेत का कुमुद माताजी? चालेल. श्री माताजी. बरं, वाचा माताजी. वाचू का मी माताजी? वाचा. श्री भगवानुवाच अनाश्रित कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. दुसरंही वाचू का? नाही, अनुवाद आता पल्लवी माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जो आपल्या कर्मफलांवर आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो तोच वास्तविक संन्यासी आणि वास्तविक योगी होय. पण जो अग्निहोत्रादिक कर्म करत नाही, तसेच आपले कर्तव्यही करत नाही, तो संन्यासीही नाही किंवा योगी सुद्धा नाही. हरे कृष्ण. आता इकडे सांगितलंय की खरा संन्यासी कोण असतो आणि त्याचं आचरण कसं असतं. खरा संन्यासी काय असतो, तो त्याचं विहित कर्म करतो आणि कर्म करता करता तो फळाशी पूर्ण अनासक्त असतो. त्याच्यानंतर खरा संन्यासी असा आहे जो त्याचं कर्म करत नाही. असा संन्यासी खरा नाहीये जो त्याचा कर्म करतो पण फळ जे आहे
ते पूर्णपणे कृष्णाला अर्पण करतो, फळावर हक्क दाखवत नाही. आणि जो कुठलेही इकडे यज्ञ म्हणजे इकडे सांगितलंय की हु लाइट्स नो फायर, म्हणजे अग्निहोत्र वगैरे आपल्या याच्यामध्ये अनेक यज्ञ सांगितलेलं आहे कर्मकांड सेक्शन मध्ये. आणि हे जास्त करून जे ब्राह्मण आहेत त्यांना याचा रेफरन्स आहे, कारण ब्राह्मणांची एक त्यांचं विहित कर्म म्हणजे रोज अग्निहोत्र करायचं. तर जो प्रगत आत्मा आहे तो काय करतो, त्याची प्रिस्क्राईब ड्युटी, त्याचं विहित कर्म करतो, पण त्याला फळाची पूर्ण अनासक्ती असते. आणि जो प्रगत जीवात्मा नाहीये तो कसा विचार करतो की मला पूर्ण ज्ञान आहे आणि त्याच्यामुळे मग मी ड्युटी केली नाही तरी चालणार आहे, तो असा विचार करतो. तर इकडे त्यांनी सांगितलंय की खरा संन्यासी म्हणजे काय, जो कर्म करतो आणि कर्म फळाची त्याला काहीच आसक्ती नसते. आता जो अनेक वर्ष निष्काम कर्मयोग करतो त्याची बुद्धी, त्याचं चित्त आणि त्याची दृष्टी हे पूर्ण प्युरिफाय झालेलं असतं, शुद्ध झालं असतं. आणि अशी चित्तशुद्धी झाल्यानंतर मग तो अष्टांग योग करू शकतो. आता 6.2 अनुवाद वाचला तरी येईल. पल्लवी माताजी. हो माताजी, अनुवाद वाचते. हरे कृष्ण. हे पांडुपुत्रा, ज्याला संन्यास म्हणतात तोच योग किंवा ब्रह्माशी युक्त होणे होय. कारण जोपर्यंत मनुष्य इंद्रिय तृप्तीच्या इच्छेचा त्याग करत नाही तोपर्यंत तो योगी होऊ शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता त्यांनी दोन गोष्टी इकडे कम्पेअर केलेल्या आहेत की दोन्हीही आपण म्हणतो की ते योगीच आहेत, पण नावं वेगवेगळी आपण देतो. आता संन्यासी म्हणजे आपल्या मनामध्ये काय येतं, संन्यासी म्हणजे त्याला कुठल्याच फळाची आशा नाही, जो त्या फळ जे तो पूर्ण कृष्णार्पण करतो त्याला आपण संन्यासी म्हणतो. आणि कर्मयोगी म्हणजे आपण कसं बघतो की तो कर्म करतो, पण कर्म करता करता सुद्धा त्याची फळावर अनासक्ती असते आणि त्याचं मन इंद्रियांच्या विषयांनी कधीच ॲजिटेट होत नाही किंवा इंद्रियांच्या विषयांनी मन कधीच अस्थिर होत नाही. त्याला पूर्ण मनाचं त्याचं इक्विलिब्रियम असतं कर्मयोगी. तर कर्मयोगी किंवा संन्यासी हे दोघही जर तुम्ही बघायला गेला तर सारखेच आहे, फक्त संन्यासी आपल्याला काय दिसतो, तो कर्म करत नाहीये, फळाची पूर्ण अनासक्ती आहे, कृष्णार्पण करतो. आणि जो कर्मयोगी आहे आपल्याला काय दिसतं, तो कर्म करतोय, पण कर्म करताना त्याच्या मनाचं इक्विलिब्रियम मेंटेन्ड असतं. त्याच्या आजूबाजूला इंद्रियांचे विषय असतात ज्यांनी त्याचं मन विचलित होत नाही, त्याचं सुद्धा मन स्थिर असतं आणि त्याला सुद्धा फळाची अनासक्ती असते. आता इकडे तुम्हाला एक उदाहरण देते, म्हणजे कर्मयोगी आणि संन्यासी. आता या आपल्याला बघा, आपण सगळे कृष्णाचे अंश आहोत. आता ज्याप्रमाणे आपलं शरीर आहे आणि वेगवेगळे अवयव आहे त्यांचं कोऑर्डिनेशन चाललं असतं किंवा ते जे आपापलं जे कर्म आहे किंवा त्यांची जी असाइन ड्युटी आहे ती ते करत असतात. का करत असतात की आपल्याला म्हणजे पूर्ण शरीराला त्याचा फायदा व्हावा, म्हणून ते आपापली प्रिस्क्राईब ड्युटी जे आहे ते करत असतात. उदाहरणार्थ डोळ्यांनी बघितलं की समोर वाघ आहे किंवा घराच्या बाहेर साप आहे,
तर डोळे असं नाही म्हणणार चला आता मी हे अजिबात ब्रेनला सांगणार नाही किंवा मी माझं काम करणार नाही, काय व्हायचं ते होऊ दे असं म्हटलं तर काय होणार, तो साप कदाचित आत येईल, त्या माणसाला चावेल आणि मग तो माणूस मरेल. तर अशा तऱ्हेने प्रत्येक अवयव पूर्ण शरीरासाठी किंवा एक पूर्ण जो तो व्यक्ती आहे त्याच्या सुखासाठी, त्याच्या सुरक्षिततेसाठी सगळी अवयव काम करत असतात. तर समजा जर असं म्हटलं एका अवयवाने की मी आज काम करणारच नाही, त्यात हानी कोणाची आहे, त्याची सुद्धा त्यात हानी आहे. जेव्हा पूर्ण शरीर आहे त्याच्यासाठी एका अवयवाने काम केलं नाही तर पहिली हानी त्या अवयवाला पोचणार आहे. त्याचप्रमाणे इकडे आपण सुद्धा या परमात्म्याचे आपण अंश आहोत आणि आपण सुद्धा आपल्या वैयक्तिक सुखासाठी, वैयक्तिक आनंदासाठी आपण कधीच काम करायचं नसतं. जेव्हा आपण कृष्णाच्या आनंदासाठी, कृष्णाच्या संतोष प्रित्यर्थ आपण जेव्हा कर्म करतो तेव्हाच आपल्याला खरा आनंद मिळतो. आणि हेच एक परफेक्ट संन्यासी किंवा परफेक्ट योगी हेच करतात, कृष्णाच्या आनंदासाठी, कृष्णाच्या संतोषासाठी ते कर्म करतात. आता भक्ती योगी तो काय करतो, त्याला कृष्णाची आसक्ती असते, मग तो कृष्णासाठी काम करतो, जे काय कर्म करतो ते कृष्णासाठी कर्म करतो आणि आपोआप त्याची इंद्रिय, त्याचे मन कसे होतात, संयमित होतात. एक अष्टांग योगी काय करतो, त्याला सुद्धा परमात्म्याकडे जायचं असतं, म्हणून तो काय करतो, तो पूर्ण भौतिक कर्मांपासून संन्यास घेतो, एकांतात राहतो. तो सुद्धा त्याला फळाची अनासक्ती असते आणि अशा तऱ्हेने तो त्याचं मन, त्याची इंद्रिय अशा तऱ्हेने संयमित करतो की त्याचं मन पूर्ण आतमध्ये वळेल. बाहेर भौतिक जग आहे तर बाहेरून हा आतला प्रवास जो हा संन्यासी करतोय ते बाय फोर्स करतोय. म्हणजे फोर्स, आता समजा जर तुम्हाला तुम्ही बसलेला आहात हॉलमध्ये आणि बाल्कनी मधून आणि याच्यामधून खिडकीतून खूप उन्हाचा प्रकाश येतोय, मग आपण फोर्सफुली चला आता आपण दरवाजा बंद करूया, खिडक्या बंद करूया, पडदे लावूया, म्हणजे ऊन आतमध्ये येणार नाही. तर अशाच तऱ्हेने बाय फोर्स जो अष्टांग योगी असतो तो काय करतो, त्याचे माइंड आणि सेन्सेस आहे त्यांना बंद करतो, म्हणजे भौतिकापासून बंद करतो. तर ती जी प्रोसेस आहे त्याला 8 अंग आहेत. ती 8 अंग कोणकोणती आहेत आणि मेकॅनिकली किंवा बाय फोर्स ती आपली इंद्रिय भौतिकापासून आपल्याला बंद कशी करता येतात ते आपण शिकणार आहोत. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. 6.3. येस. आरुरुक्षोर्मुनिर्योगं कर्म कारणम् उच्यते योगारूढस्य तस्यैव शमः कारणम् उच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. जो अष्टांग योगामध्ये 9 साधक आहे त्याच्यासाठी कर्म हे साधन असल्याचे म्हटले जाते आणि ज्याने पूर्वीच योग साध्य केला आहे त्याच्यासाठी सर्व भौतिक क्रियांचे शमन हे साधन असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. तर आता हा अष्टांग योग आहे, याचे 2 भाग आहेत. जो पहिला भाग आहे किंवा बिगिनर स्टेज आपण म्हणू शकतो त्याला अरुरुक्ष योगा अरुरुक्षु असंही म्हणतात. ही जी स्टेज आहे ही बिगिनर स्टेज आहे आणि जी ऍडव्हान्स स्टेज आहे त्याला योगारूढ म्हणतात.
तर जी बिगिनर स्टेज आहे, अष्टांग योगामध्ये 8 अंग आहेत. 8 अंगामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी आहे. तर धारणा, ध्यान आणि समाधी ही योगारूढ स्टेज आहे किंवा ही ऍडव्हान्स स्टेज आहे. आणि पहिले जे 5 आहेत, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ही बिगिनर स्टेज आहे. तर अष्टांग योगाची जी बिगिनर स्टेज आहे, त्या स्टेज मध्ये हा जो अष्टांग योगी आहे, हा तरी पण निष्काम कर्म करतो, कारण अजूनही त्याची चित्तशुद्धी झाली पाहिजे मन शांत होण्यासाठी. म्हणून या स्टेजेस मध्ये, या पहिल्या 5 स्टेजेस मध्ये आपण आपल्याला ऍक्टिव्हिटी पण खूप सांगितलेली आहे की काय करायचं, काय करायचं नाही, रूल्स रेग्युलेशन्स पाळायच्या, हे सांगितलेलं आहे. ते आपण बघूया. आणि मग तुम्हाला योगारूढ स्थितीला जायचं असेल तर तुम्हाला 2 क्वालिफिकेशन्स पाहिजे. ते 2 क्वालिफिकेशन्स म्हणजे कम्प्लीट माइंड कंट्रोल, तुमच्या मनावर, इंद्रियावर पूर्ण संयम पाहिजे आणि तुम्ही पूर्ण डिटॅच असायला पाहिजे, फळापासून पूर्ण अनासक्ती. आता हे मी तुम्हाला सांगितलं की अलगदपणे कृष्णाने अर्जुनाला आता अष्टांग योगापर्यंत कसं आणलं. तर पहिल्यांदा कर्मकांड आपणही असेच असतं, आपल्याला फळ पाहिजे असतं म्हणून आपण देवाकडे प्रार्थना करतो, मला फळ पाहिजे, आणि ते फळ आपण पूर्ण आपल्याकडे ठेवतो, 100% हे मला पाहिजे. आपला काय भाव असतो की मी करता, पण कुठेतरी आपण जाणतो की कोणीतरी कंट्रोलर आहे, म्हणून मग आपण त्याच्याकडे जातो, काही गोष्टी मागतो, पण फळ मात्र आपण आपल्याकडेच ठेवतो. कर्मकांडाच्या वर जो आहे, अनेक वर्ष कर्मकांड केल्यानंतर, कर्मकांड म्हणजे जनरली तुम्ही देवदेवतांकडे जाता. आता अनेक वर्ष कर्मकांड केल्यावर लोकांना समजतं, कुठेतरी आपण ऐकतो, मंदिरामध्ये प्रवचनात ऐकतो किंवा आपल्या बरोबर इतर मंदिराला येणारी लोक आहेत ती आपल्याला सांगतात, कुठून तरी आपल्याला ज्ञान मिळतं की कृष्ण हा सुप्रीम आहे, सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आहे, तो सुप्रीम आहे, म्हणून आपण त्याच्याकडे जातो, त्याची आराधना करू लागतो. पण अजून फळ मागायची जी वृत्ती आहे ना, ती गेलेली नसते, म्हणून आपण जातो, त्याच्याकडे फळ मागतो आणि मग जे आपण फळ मिळतं ते आपण थोडस त्याला देतो, 90% आपण आपल्याकडेच ठेवतो. त्याला सकाम कर्मयोग म्हणतात. मग हळूहळू आपल्याला प्रेम निर्माण होतं, आपण आपला अर्ध मिळालेलं जे काय ते कृष्णाला अर्पण करू करतो. मग हळूहळू आपण बेबी स्टेप्स घेत आहोत निष्काम कर्मयोगाकडे. आणि मग एकदा असं आपण जातो, आपण कृष्णाबद्दल ऐकतो, आपल्याला खूप प्रेम निर्माण होतं. जेव्हा खूप प्रेम निर्माण होतं तेव्हाच आपण पूर्ण फळ आपण कृष्णाला देऊ शकतो. ज्याप्रमाणे समजा जर आपला मुलगा असेल, आपलं त्याच्यावर प्रेम असेल आणि जर त्यांनी आपल्याला काहीतरी विचारलं तर आपण सुद्धा कसा प्रेमाने त्याला देऊ, अगदी त्याचप्रमाणे आपलं प्रेम कृष्णावर, आपलं कृष्णावर विश्वास, श्रद्धा इतकी होते की आपण ते पूर्ण फळ कृष्णाला देऊ शकतो. मग आपण काय होतो, निष्काम कर्मयोगी होतो. निष्काम कर्मयोगाच्या वर काय आहे, ज्ञान आहे. मग आपण कृष्ण कोण आहे हे जाणायला लागतो आणि असं जाणून आपण कुठपर्यंत पोहोचू शकतो, कृष्णाचं ब्रह्मस्वरूप, ब्रह्मन स्वरूप जे आहे तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो. ब्रह्मन म्हणजे काय, म्हणजे कृष्णाच्या शरीरातून जी किरणं निघतात किंवा ब्रह्मज्योती म्हणतात त्याला, किंवा कृष्णाच्या शरीराच्या भोवती तेजाचं वलय आहे,
हे इथपर्यंत आपल्याला ज्ञान मिळू शकतं किंवा इथपर्यंत आपला आत्मसाक्षात्कार होऊ शकतो. आता त्याच्या पुढे जेव्हा आपल्याला ज्ञान मिळतंय, आता आपण निष्काम कर्म करतोय, आपल्याला ज्ञान मिळालेलं आहे, ज्ञानामुळेच लक्षात ठेवा तुम्ही तुमचं मन आणि इंद्रिये ही संयमित ठेवू शकता आणि मन इंद्रिये संयमित ठेवल्यावरच आपण ध्यान करू शकतो. तर अशा तऱ्हेने हा जो अष्टांग योगी आहे हा काय जाणतो, त्याच्या हृदयात असलेला परमात्मा तो जाणू शकतो. म्हणजे तो ज्ञान योगीच्या वर आहे, तो कृष्णाचं दुसरं स्वरूप किंवा परमात्मा स्वरूप जाणू शकतो. आणि मग असा अष्टांग योगी अनेक वर्ष अष्टांग योग केल्यावर त्याला एवढं प्रेम वाटतं परमात्म्याबद्दल, म्हणजे तो क्षणोक्षणी परमात्म्याच्या वियोगात राहतो. आणि मग असा जो अष्टांग योगी आहे तो जेव्हा कृष्णाच्या डायरेक्ट सेवेमध्ये जातो किंवा कृष्णासाठी तो कृष्णाची भक्ती करतो, त्यावेळेला त्याला कृष्णाचं जे अंतिम स्वरूप आहे भगवान स्वरूप जे त्याचा साक्षात्कार होऊ शकतो. कधी, जेव्हा तो प्रेममयी भक्ती सेवा करतो तेव्हा. आणि तेव्हा आपण म्हणू शकतो की हा जो भक्ती योग आहे त्यानीच पूर्ण आत्मसाक्षात्कार होऊ शकतो. याला ज्ञान योग पार्शियल रिअलायझेशन म्हणतात. हे सुद्धा पार्शियल रिअलायझेशन किंवा अपूर्ण साक्षात्कार. पण जो भगवान स्वरूपाला जाणतो भक्ती योगाद्वारे त्याचा साक्षात्कार पूर्ण होतो. आता मी तुम्हाला 2 स्टेजेस सांगितल्या अष्टांग योगाच्या. तर प्रथम योगारूढ जी स्टेज आहे ती नंतर घेतलेली आहे आणि योगारूढ स्टेज ची पहिल्यांदा माहिती दिलेली आहे. तर आता आपण बघूया की इकडे आपल्याला काय काय सांगितलेलं आहे. तर ही योगारूढ आहे. ही स्थिती कशी आहे त्याच्यावर तुम्ही कशासाठी कुठल्या तऱ्हेने काम करता, तर तुम्ही तुमच्या माइंड आणि तुमची इंद्रिय यांना भौतिकापासून परमात्म्याकडे कसं घेऊन जायचं या स्टेज मध्ये फोकस याच्यावर असणार आहे. वर्क ऑन द माइंड. आणि हा जो योगारूढ आहे, आता योगारूढ काय करू शकतो काय करू शकत नाही. आता तो निष्काम कर्मयोग करत आहे. जो ते कर्म करतोय तो कृष्णासाठीच करतोय. पण जेव्हा त्याची स्थिती अशी होते की तो त्याच्या मित्रांना किंवा त्याला द्वेष करणारे चांगली माणसं पापी माणसं या सर्वांना तो समदृष्टीने पाहतो, तेव्हाच आपण म्हणू शकतो की त्याचं मन पूर्ण शांत झालंय आणि तो या अष्टांग योगामध्ये प्रगत झालेला आहे. आता जो योगारूढ आहे म्हणजे जो बिगिनर आहे त्याला काय करायला पाहिजे मी सांगितलं तुम्हाला. पहिले जे 5 आहे यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार, म्हणजे आपण रांगतोय अजूनही, तर म्हणून आपण काय केलं पाहिजे, कर्म हे केलंच पाहिजे कारण अजून चित्तशुद्धी झालेली नाही. मग त्याच्यानंतर आपण कर्म करताना आपण काय केलं पाहिजे, डिटॅचमेंट म्हणजे अनासक्ती. कर्म करता फळापासून 100% अनासक्ती केली पाहिजे, पूर्णपणे कृष्णार्पण केलं पाहिजे. आणि कर्म करता जो आपल्याला वेळ मिळेल त्या वेळामध्ये पूर्ण आपण अष्टांग योगाची जी पहिल्या स्टेप्स आहेत त्या एक स्टेप
आपण पूर्ण मन लावून केले पाहिजे आणि त्याच्यावर प्रभुत्व मिळवलं पाहिजे. म्हणजे आसन, प्राणायाम वगैरे या गोष्टी केल्या पाहिजे. आता योगारूढ जो या स्थितीला पोहोचलेला आहे, तेव्हा त्याचं मन पूर्ण शांत झालंय. त्याच्या मनामध्ये कुठल्याही भौतिक इच्छा नाही. त्याला फळाची पूर्ण अनासक्ती आहे. तर असा जो योगारूढ आहे त्याला परमिशन दिली जाते की तू आता तुझं विहित कर्म करू नकोस. पण कित्येक जे योगारूढ असतात ते सुद्धा त्यांचं विहित कर्म करतात. कारण जस्ट आपलं एक उदाहरण लोकांसमोर ठेवण्यासाठी किंवा लोकांमध्ये सुद्धा ही कृष्ण भावना पसरवण्यासाठी ते त्यांचं विहित कर्म करू शकतात. पण त्यांना परमिशन असते. तुला जर तुझं विहित कर्म करायचं नाही तर तू कम्प्लिटली रिटायर हो, डोंगरावर जा, जंगलात जा आणि तुझा धारणा, ध्यान आणि समाधी हे कर. तर निष्काम कर्म योगापासून तो रिटायरमेंट घेऊ शकतो आणि पूर्ण वेळ तो धारणा, ध्यान आणि समाधीमध्ये घालवतो. आणि याला आपण म्हणू शकतो या माणसाला पूर्ण ज्ञान आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. पाचवा म्हणायचा का माताजी? चौथा? पाचवा. ओके, ठीक. एक मिनिट. उद्धरेद आत्मनात्मानं नात्मानं अवसादयेत आत्मैव यात्मनो बन्धुः आत्मैव रिपुरात्मना. हरे हरे कृष्णा. कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे. मन हे बद्ध जीवाचा मित्र तसेच शत्रूही आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता समजा जर तुम्हाला कृष्णाकडे जायचंय, गोलोक धामात जायचंय, मग तिकडे जाण्यासाठी तुमची डिलिव्हरी कोण करणार आहे? जसं आपण बिग बास्केट मधून काही मागवलं तो डिलिव्हरी बॉय घेऊन येतो ना आपल्या घरी. कोणीतरी एक लागतं ती डिलिव्हरी करायला. मग आता तुमची माझी डिलिव्हरी गोलोक वृंदावन कोण करणार आहे? तर आपलं मन करणार आहे. तर मन आपली डिलिव्हरी डायरेक्टली गोलोक वृंदावनामध्ये करणार आहे. म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे की मन जे आहे ते आपण कधीही डिग्रेड केलं नाही पाहिजे. कधीही मनामध्ये फक्त कृष्ण भावना हाच विचार पाहिजे. आपण कधी भौतिकाचे किंवा माया जी आहे हे विचार आपल्या मनात ठेवून कधीही आपली उन्नती होणार नाही किंवा आपण गोलोक वृंदावनाकडे जाऊ शकणार नाही. तर आता मन, तुम्ही मला सांगा तुम्हाला काय वाटतं? मन काय आहे? तुमचा शत्रू आहे की तुमचा मित्र आहे? बोला. अनम्यूट करून बोलायला येतंय तुम्हाला. सध्या तरी शत्रूच आहे माताजी. बरोबर. आणि मला आणि कोणी सांगा की इतरांनी पण बोला की तुम्हाला काय वाटतं की मन तुमचा शत्रू कधी आहे, कधी असतो आणि मित्र तो होऊ शकतो का? जेव्हा आपण कृष्णाच्या प्रेममय सेवेमध्ये लागत नाही तेव्हा मन आपलं शत्रू असते आणि जेव्हा आपण कृष्णाच्या प्रेममय सेवेमध्ये लागू तेव्हा आपलं मन मित्र बनतं. बरोबर. म्हणजे जेव्हा आपण कृष्णाच्या स्मरणात असतो तेव्हा मन आपलं मित्र असतं आणि जेव्हा आपण भौतिकाच्या स्मरणात असतो तेव्हा मात्र हे मन आहे ते आपलं शत्रू होतं. 6.6.
कुमुद माताजी. येस माताजी 1 minute. ओके. बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मेवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याने मनाला जिंकले आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला आहे त्याच्यासाठी त्याचेच मन हे परम शत्रू असते. हरे कृष्ण. तर फॉर वन हू हॅज कॉन्कर्ड द माइंड, म्हणजे इकडे त्यांनी काय सांगितलं की ज्याची इंद्रिय पूर्ण संयमित असतात तेव्हा मन कसं असतं, त्यांचा परम मित्र. पण जेव्हा मन इंद्रियांचा ऐकतं आणि ती इंद्रिय मनाला भौतिकाकडे घेऊन जात असतात तेव्हा मन मात्र आपला सर्वात मोठा शत्रू असतो. आता हे तुम्हाला सांगितलेलं आहे की ही अंबरीश महाराजांची गोष्ट आहे. हा, तर ही तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना? सांगा मला. हो माताजी. इतरांना पण माहिती आहे ना गोष्ट? कोणाला माहित नसेल तर सांगा. माहिती आहे माताजी. तर अंबरीश महाराज कसे होते की शत्रू किंवा मित्र हे त्यांना सारखेच होते. जेव्हा दुर्वासा मुनी त्यांच्यावर चिडले आणि त्यांच्या शक्तीने त्यांनी एक राक्षस उत्पन्न केला तेव्हा काय झालं, हा राक्षस अंबरीशांना मारण्यासाठी निघाला. पण तरीही अंबरीश महाराज घाबरले नाही. ते कृष्ण स्मरणातच होते आणि त्यांना याची जरा सुद्धा भीती वाटली नाही. म्हणजे बघा, ही दृष्टी अशी त्यांची समदृष्टी झाली पाहिजे की शत्रू मित्र हे सर्व त्यांना एक समान वाटले पाहिजे. म्हणजे आपण काय असं म्हणू शकतो की जो योगारूढ स्टेज पर्यंत पायरीपर्यंत पोहोचलेला आहे त्याचं मन कसं असतं, संयमित असतं, शांत असतं आणि हे चांगलं हे वाईट म्हणजे द्वंद्व हे मनामध्ये नसतात. आणि हा जो योगारूढ स्टेज मधला जो योगी असतो तो कसा असतो, तो त्याचं परमात्म्या बरोबर पूर्ण कनेक्शन निर्माण झालं असतं. आता तो पूर्ण त्याला जे ज्ञान मिळालेलं असतं त्याने तो पूर्णपणे तृप्त असतो. तर असा हा अष्टांग योगी आत्मसाक्षात्कारी असतो. त्याला ज्ञान असतं, विज्ञान असतं. ज्ञान म्हणजे शास्त्रातून मिळालेलं जे ज्ञान आहे ते, आणि विज्ञान म्हणजे त्याला रिअलायझेशन असतं की हे ज्ञान जे मला मिळालंय त्याचं ऍप्लिकेशन कसं झालं पाहिजे ते. तर आता इकडे 6.9 मध्ये त्यांनी कोणाकोणाला सांगितलं की आपली दृष्टी कोणाकोणाकडे पाहिजे, जो सुहृत आहे. सुहृत म्हणजे जो सगळ्यांचं कल्याण इच्छितो असा माणूस सुहृत. मित्र मग अरी म्हणजे की जो तुम्हाला दुःख द्यायला, तुम्हाला मारायला, तुमची हत्या करायला येतो, किंवा अरी म्हणजे शत्रू. मग उदासन म्हणजे जो न्यूट्रल असतो, तो न्यूट्रल आहे तुमच्याकडे पण त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला प्रेम वाटलं पाहिजे. जो मध्यस्थ आहे, मध्यस्थ म्हणजे त्याचा अर्थ इम्पार्शियल जज, म्हणजे जो जजमेंट करत नाही, जो इम्पार्शियल आहे. मग जो द्वेष करतो तो, आणि जो बंधू आहे तो, या सर्वांकडे एका योगारूढ स्टेजला पोहोचलेला जो अष्टांग योगी असेल तो या सर्वांना एकाच लेव्हलवर बघतो. तो म्हणत नाही हा माझा अरी आहे, हा मला द्वेष करतो, हा माझा सुहृद, हा मित्र नाही. सगळे त्याला
एकच असतात. आणि जेव्हा या स्थितीवर, या स्टेजला एखादा अष्टांग योगी पोचतो, तेव्हा त्याचं ध्यान जे आहे ते पूर्ण स्टेडी होतं किंवा ध्यानामध्ये इंटरप्शन येत नाही. आता आपण बघूया की योगारूढ स्टेज मध्ये योगाची प्रॅक्टिस कशी झाली पाहिजे. हा, आता इकडे बघा, हा जो अष्टांग योगी असेल तो संयमित तर असतोच, त्याला ज्ञान असतं आणि त्याला दगड किंवा सोनं हे एकसारखंच दिसतं. म्हणजे थोडक्यात म्हणजे त्याला कुठल्याही भौतिक इच्छा नसतात. आता मन जर आपल्याला शांत करायचंय तर मनातून आपण काय बाहेर काढलं पाहिजे? 6 अनर्थ. ही 6 अनर्थ कोणती? काम, क्रोध, लोभ, मत्सर, मोह आणि मद. ही 6 अनर्थ काढायला, आपल्या मनातून काढायला कुठलं कोण आहे कोणाकडे आपण जाऊ शकू की बाबा की माझं मन पूर्ण साफ कर? तर आपल्याला शास्त्रामध्ये असं दिसून येतं की कृष्ण हा एकच आहे, जो सुप्रीम आहे, जो ही 6 अनर्थ आपल्या हृदयातून काढू शकतो. आता शास्त्रामध्ये उदाहरणं आहेत बघा. रावण हा मोठा शिवभक्त होता. एवढा मोठा शिवभक्त, वेदांचा स्कॉलर होता, तरी देखील त्याच्यामध्ये सगळंच होतं, क्रोध, लोभ, पण तरी पण रावण म्हटल्यानंतर तो कामी होता. हा पहिला शब्द आपल्या मनामध्ये येतो. तर असे हे जे मोठमोठे असू, आता हिरण्यकश्यपूला काय हवं होतं? त्याला 3 लोक हवे होते आणि तो कसा होता? त्याला भरपूर लोभ होता, हिरण्यकश्यपू म्हणून. आणि हिरण्यकश्यपूनी कोणाची आराधना केली होती? ब्रह्माची आराधना केली होती. किती हजारो वर्ष त्यांनी सुद्धा तपस्या केली, पण ही जी अनर्थ आहे ती त्याच्यामधून निघाली नाही. कंस कोण होता? दुर्गा मातेचा भक्त होता, पण तो कसा होता? त्याच्यामध्ये खूप अहंकार होता. म्हणजे प्रत्येक असुरामध्ये सगळे होते, पण त्यातल्या त्यात कंस म्हटल्यानंतर तो खूप अहंकारी होता की कृष्ण ही जो एक लहान बाळ आहे तो मला काय करू शकेल? माझी शक्ती केवढी आहे? तर त्याला त्याच्या शक्तीवर अहंकार होता. शिशुपाल म्हटल्यानंतर आपल्याला काय आठवतं? त्याच्यामध्ये मत्सर होता. तर अशी हे जे अनर्थ आहे हे कृष्णाशिवाय कोणीही काढू शकत नाही. इकडे त्यांनी तेच दाखवलंय की ज्याला समदृष्टी आहे त्याला दगड किंवा सोनं हे एकसारखंच दिसतं. आणि जेव्हा आपण आणि थोडी आपली प्रगती होते तेव्हा आपल्याला काय दिसतं की आपला एखादा मित्र असेल, बंधू असेल किंवा एखादा आपला शत्रू असेल किंवा आपले काही सुहृद असतील, तर असे किंवा कोणी एक उदासन असेल, तर हे जे सगळे आहेत हे आपण सगळे एका प्लॅटफॉर्मवर बघतो. आपण म्हणत नाही हा माझा मित्र आहे, हा माझा शत्रू आहे. नाही, हा विचार आपल्या मनाला शिवत नाही. तर आता पुढे अष्टांग योगामध्ये त्यांनी या 8 हे दाखवलेले हे 8 अंग, त्यातली जे पहिले 5 आहेत हे 5 मी तुम्हाला सांगितलंय योगा रुरुक्ष स्थिती आहे आणि नंतर जे आहे ते योगारूढ स्थिती आहे.
आता तर आता बघा इकडे योग म्हटल्यानंतर आपल्याला योगा, आता हा शब्द खूपच कॉमन झालेला आहे. तर योग म्हणजे योगा नव्हे. योगा जे काय आपण करतो ते आपल्या तब्येतीसाठी करतो. हे इकडे याला बिअर योगा म्हणतात, चेअर योगा असतं, ऑफिस योगा असतं, तर वेगवेगळे प्रकार असतात, पव योगा. तर आता अष्टांग योग मध्ये मी तुम्हाला सांगितलं यम नियम वगैरे हे समाधीपर्यंत आहे. हे सुद्धा स्टेप्स या कशा आपण घ्यायला, कशा आपण करायच्या स्टेप बाय स्टेप. म्हणजे मी असं म्हणू शकत नाही की मी आसन इथपासून स्टार्ट करते आणि समाधीपर्यंत पोहोचते, किंवा मी यम नियम करते डायरेक्ट प्रत्याहार आणि मग ध्यानाला बसते मग समाधी. नाही, या सगळ्यांमध्ये तुमची हळूहळू चित्तशुद्धी होते. आणि एक यम नंतर नियम, प्रत्येकाचे फायदे आहेत की त्या फायद्यानी आपण दुसऱ्या पायरीवर पाय टाकू शकतो. तर आता हे आपण जे दिलेले आपण बघूया. यम म्हणजे काय? यम म्हणजे एक्सटर्नल डिसिप्लिन, म्हणजे ज्या बाह्य गोष्टी आहेत पहिल्यांदा त्याच्यामध्ये जेव्हा आपण शिस्त आणतो मगच आपला आतला प्रवास जो आहे तो चालू होतो. तोपर्यंत हा प्रवास चालू होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या बाहेरच्या जीवनामध्ये पहिल्यांदा डिसिप्लिन पाहिजे. काय खायचं, कधी खायचं, किती वेळ झोपायचं, कसं वागायचं, या पहिल्या या गोष्टींमध्ये आपण शिस्त आणायला पाहिजे. आता आपण बघूया. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. 6.10 ना माताजी? हो. ओके. योगी व्यक्तीने नेहमी आपले शरीर, मन आणि आत्मा भगवंतांच्या ठायी युक्त केले पाहिजे. त्याने एकांत स्थळी एकटे राहावे आणि काळजीपूर्वक मनाला सतत संयमित केले पाहिजे. त्याने आकांक्षा आणि संग्रहांच्या किंवा स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असले पाहिजे. तुम- 6.17 जो मनुष्य आपला आहार, निद्रा, विहार किंवा करमणूक किंवा कर्म करण्याच्या सवयीत नियमित असतो तो योगाभ्यासाद्वारे सर्व संसारिक दुःखांचे निदान करू शकतो. श्लोक नंबर 6.11 अभ्यासासाठी मनुष्याने एकांत स्थळी जाऊन भूमीवर कुशासन अंथरावे आणि ते मृगचर्म व मृदू वस्त्राने आच्छादित करावे. आसन उंचावरही असू नये किंवा अत्यंत खालीही असू नये. तसेच आसन पवित्र स्थळी असावे. त्यानंतर योगी व्यक्तीने आसनावर दृढतापूर्वक बसावे आणि मन, इंद्रिय, क्रिया यांचे संयमन करून आणि मनाला एकाग्र करून हृदय शुद्ध करण्यासाठी योगाभ्यासासाठी बसावे. हे 6.12 होता हा. 6.13 and 14 मनुष्याने आपले शरीर, मान आणि मस्तक उभे सरळ रेषेत धरावे आणि नासिकाग्राकडे स्थिर दृष्टीने पाहावे. याप्रमाणे अविचलित आणि संयमित मनाने भयरहित होऊन काम जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे आणि मला जीवनाचे परम लक्ष्य करावे.
हे पण आहे ना प्राणायाम. यस माताजी. प्राणायाम 29. तो 5.29 आहे माताजी. हा ते चुकीचं आहे. याच्यातच वाचा. ओके 6.29. वास्तविक 6. योगी, हरे कृष्ण, वास्तविक योगी सर्व प्राणी मात्रांमध्ये मला पाहतो आणि सर्व प्राणी मात्रांना सुद्धा माझ्यामध्ये पाहतो. निसंदेह आत्मसाक्षात्कारी व्यक्ती मला भगवंतांना सर्वत्र पाहतो. नाही माताजी, काहीतरी चुकीचं आहे. हा ठीक आहे. मग मी सांगते काय हे करायचंय ते. नंबर चुकीचा दिलाय काहीतरी. हा नंबर चुकीचा दिलेला आहे. ठीक आहे. बरं, तर आता जो अष्टांग योगी आहे, नाही चाहिए पाणी. जो अष्टांग योगी आहे त्यांनी काय सांगितलंय, आता एक पटकन मी रिकॅप घेते की त्यांनी सांगितलंय तो निराशीर पाहिजे, म्हणजे सगळ्या भौतिक इच्छांपासून पूर्ण मुक्त पाहिजे. आणि कसा पाहिजे, अपरिग्रह, म्हणजे आपण सगळ्या गोष्टी आपल्यासाठी साठवून ठेवतो, तर कुठल्याही गोष्टी साठवून नाही ठेवायच्या. आपण जायचं, भिक्षा मागायची किंवा जे मिळेल तितकं खायचं आणि कुठे राहायचं, म्हणजे एकाकी राहसी. तुम्ही एकांत ठिकाणी, डोंगरावर, जंगलात, जिकडे भौतिक लोक एकसारखी येऊ शकत नाही, मग ते आल्यावर काय करतात, गप्पा करतात, भौतिक गोष्टी सांगतात, त्यांनी आपलं मन परत भौतिकाकडे खेचलं जातं. म्हणून तुम्ही एकांतात राहिलं पाहिजे. आणि असं एकांतात म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय की एखादा गुरु असेल तर त्यांनी त्याच्या शिष्याबरोबर सुद्धा राहायचं नाही. असं करून तुम्ही तुमच्या मनावर पूर्ण संयम ठेवला पाहिजे आणि तनाने आणि मनाने दोन्हीने तुम्ही समाधीमध्ये प्रवेश केला पाहिजे. मग इकडे जे याचं तात्पर्य आहे त्यात शिल प्रभुपादांनी काय सांगितलंय की एक जो भक्ती योगी आहे आणि अष्टांग योगी त्यांच्यामध्ये त्यांनी तुलना केली आहे. आणि या तुलनेमध्ये त्यांनी सांगितलंय की जो कृष्ण भावना भावित जीवन जगत आहे किंवा जो कृष्णाचा शुद्ध भक्त आहे तोही अष्टांग योगी सारखेच या नियमांचं पालन करतोय. बघा, जो भक्ती योग करतोय तो कसा आहे, निराशीर आहे. म्हणजे काय, त्याला भौतिक इच्छा काहीच नसतात. त्याच्या ज्या इच्छा काय असतात त्याच्या इच्छा असतात की मला कृष्ण कथा ऐकायची आहे, मला कृष्ण मंदिरात जाऊन सेवा करायची आहे, किंवा मला आज कृष्णाचं छान कृष्णासाठी भजन म्हणायचंय. आता तुमच्यामध्ये सुद्धा या इच्छा निर्माण झाल्या असतील, आहेत की नाही मला सांगा बरं अनम्यूट करून. आहेत का, थोड्याशा इच्छा निर्माण झालेल्या आहेत का तुमच्यामध्ये? हो माताजी. झालेले आहेत ना. तर जो शुद्ध भक्त असतो तर या इच्छा ज्या त्याच्या असतात त्या कृष्णासाठी असतात किंवा जनकल्याणासाठी असतात, स्वतःसाठी काही नसतात. मग आता इकडे अपरिग्रह म्हटलेलं आहे की तुम्ही कुठल्याही गोष्टी आहेत त्या साठवून ठेवू नका. मग जो कृष्ण भावना भावित जीवन जगत किंवा जो शुद्ध भक्त आहे त्याच्या मनामध्ये काय असतं की हे माझं काही नाहीये, जे काय आहे हे सर्व कृष्णाचं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हे माझं हे तुझं या भावनाच त्याच्या मनाला चिकटत नाही. त्याच्यामुळे तो कसा असतो, तोही अष्टांग योगीचा हा जो नियम आहे अपरिग्रह त्याचंही तो पालन करतोय. मग एकांतात राहणं, हे आता भले डोंगरावर राहतील नाहीतर जंगलात राहतील,
पण जो भक्ती योगी आहे तो सुद्धा एकांतात राहतो. एकांतात राहतो म्हणजे काय, तो पूर्ण भौतिक त्याच्या पूर्ण गोष्टींचा त्यांनी त्याग केलेला असतो. आणि जे लोक अभक्त आहेत त्यांच्याबरोबर तो व्यवहारापुरताच बोलतो. त्यांच्याबरोबर बसत नाही, चालत नाही, हिंडायला फिरायला जात नाही. जायचं असेल ना कृष्ण मंदिरातच जातो. तर अशा तऱ्हेने हा जो एकांतवास आहे म्हणजे भौतिकापासून पूर्ण तो एकांतात राहतोय. हा जो आहे असा जो भक्ती योगी आहे हा अष्टांग योगी सारखाच आहे. मग आत्मसंयम म्हणजे तो जेव्हा आपल्याला जसं श्रील प्रभुपादांनी नियम दिलेले आहेत, काही नियमांचं पालन करा असं सांगितलेलं आहे, तर तो सुद्धा नियमांचं पालन करतो आणि सदैव आपल्या तनाने, मनाने, बुद्धीने कृष्णाची किंवा आपल्या गुरूंची सेवा करतो. म्हणजे तो 24 तास समाधीमध्ये असतो. आता जर तुम्ही बघितलं तर इकडे काही जण बुक डिस्ट्रीब्युशन साठी जातात. सकाळपासून जातात ते पूर्ण रात्री ते घरी येतात आणि ते जे बुक डिस्ट्रीब्युशन करत असतात ते इतके इन्व्हॉल्व्ह होतात, प्रत्येक जीवात्म्याला त्यांच्याकडे खेचून घेतात कृष्णाकडे, की तुम्ही वाचाल तर वाचाल तुम्ही. तर असं करून जेव्हा ते पूर्ण आपल्या तनानी मनानी सेवा करत आहे तेव्हा ते पूर्ण कृष्णाबद्दल विचार करतात. म्हणून त्याला सुद्धा समाधीची स्थिती म्हटलेलं आहे. तर अशा तऱ्हेने जो अष्टांग योगी आहे तो बाय फोर्स काय करतो, त्याची सर्व जी इंद्रिय आहे ती भौतिकापासून ब्लॉक करतो. आणि जो भक्ती योगी आहे त्याची तो इंद्रिय ब्लॉक करत नाही, पण पूर्ण आध्यात्मिकरित्या ते कृष्णाच्या सेवेसाठी प्रत्येक इंद्रिय लावतो. म्हणून त्या दोन्हींचाही फायदा असा होतो की तुम्ही भौतिकापासून कृष्णाकडे 100% वळता. तर अशा तऱ्हेने हा एखादा भक्ती योगी किंवा एखादा अष्टांग योगी सारखाच आहे असं श्रील प्रभुपाद म्हणतात. आता प्रत्याहार म्हणजे याच्यामध्ये 2 भाग आहे, प्रति अधिक आहार. प्रति म्हणजे काय, मागे घेणे किंवा टू विथड्रॉ असं. तर प्रत्याहार म्हणजे काय, जे इंद्रियांचे विषय आहेत त्याच्यापासून आपण लांब राहतो. मग तुम्हाला दुसऱ्या अध्यायात एक उदाहरण दिलंय, कासव काय करतं, आपले सगळे अवयव समोर जर एक हिंस्र प्राणी असेल तर ते सगळे अवयव आपले आत खेचून घेतं. आता असं म्हणतात की कासवाला 6 पाय आहे आणि ते 6 पाय म्हणजे कोणाचे प्रतीक आहे, 6 अनर्थांचे प्रतीक आहे. तर ते ज्याप्रमाणे आपले 6 अवयव 6 पाय आतमध्ये खेचून घेऊ शकतात, त्याचप्रमाणे आपण आपली इंद्रिय सुद्धा आतमध्ये वळवली पाहिजे किंवा आत घेतली पाहिजे. आपल्याला तेवढा संयम आला पाहिजे. प्रत्याहार आता इकडे सांगितलेलं आहे की याच्या अगोदरच सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचा आहार कंट्रोल करा, तुमचा प्राणायामाने मन कंट्रोल करा. आता प्राणायाम म्हणजे काय, आता बघा एखादा माणूस खूप चिडलेला असेल, खूप रागीट असेल, जर तुम्ही त्याची पल्स बघितली किंवा त्याचं बीपी चेक केलं तर ते वाढलेलं असतं. आणि जेव्हा राग येतो तेव्हा आपलं ब्रीदिंग जे असतं ना, श्वास उश्वास, तो काय होतो, खूप रॅपिड होतो. आणि त्यांनी राग कुठे आलेला असतो, मनात आलेला असतो. पण त्याचं जे रूप आहे ते कुठे दिसतं, या स्थूल शरीरावर दिसतं. म्हणजे सूक्ष्माचा स्थूलावर किती इम्पॅक्ट होतो ते बघा. तर ज्याप्रमाणे तुम्हाला राग आला, आता ध्यान करायला बसलाय, राग येऊन कसा चालेल, राग येऊन चालणार नाही, कारण इकडे तर मन पूर्ण कंट्रोल पाहिजे. मग बाय फोर्स आपण काय करतो, प्राणायाम करतो. तोही कसा झालेला पाहिजे, इनकमिंग ब्रेथ शुड बिकम आउट गोईंग, म्हणजे श्वास झाला पाहिजे आणि श्वास
उश्वास झाला पाहिजे. इतका जेव्हा कंट्रोल येतो तेव्हा मन आपलं एकदम शांत होतं. आता तुम्हाला सांगते, परवा माझा मुलगा सांगत होता, माझा मुलगा डॉक्टर आहे आणि तो मला सांगत होता, आई परवा आमच्या डिपार्टमेंटमध्ये त्यांच्या युनिटची जी HOD होती, तर ती खूप जोरात आरडाओरडा करत होती सगळ्यांवर खूप. आणि एवढा आरडाओरडा करायला लागल्या, तिला सडनली चेस्ट पेन जाणवली. आणि हा एका दिवसाचा आरडाओरडा नव्हता. तो म्हणाला की तिचा स्वभावच असा आहे, आरडाओरडा करायचा, राग काढायचा दुसऱ्यांवर. आणि एवढी चेस्ट पेन तिला निर्माण झाली की तिला तिकडेच त्या हॉस्पिटलमध्ये ICU मध्ये ऍडमिट केलं. आणि मग हे बघितलं तर ती नॉर्मल होती, पण तिचं ब्लड प्रेशर एकदम शूटअप झालं होतं. तर बघा रागाने काय काय होत. मग हा राग नियंत्रणात आणण्यासाठी तुम्ही काय करता, बाय फोर्स तुम्ही बसा आणि प्राणायाम करा, बसा आणि प्राणायाम करा. पण एखादा भक्ती योगी असतो, तो काय करतो, त्याचं मन शांत असतं, रागच येत नाही. तुम्ही बघा, एखादा कृष्णाचं भजन म्हणा, कोणाला कृष्णासाठी रांगोळी काढायला आवडते, तुम्ही रांगोळी काढा. कोणाला कृष्णाचं जे मंदिर आहे फुलांनी छान सजवायला आवडतं, ते सजवा. हे केल्याने सुद्धा बघा मन एवढं शांत होतं. तुम्ही कृष्णाचं भजन म्हणा किंवा तुम्ही ऐका, कृष्णाची सुंदर सुंदर भजनं ऐका, यांनी सुद्धा मन पूर्ण शांत होतं. यात आपण काय करतोय, आपली इंद्रिय ऍक्टिव्हली कृष्णाच्या सेवेसाठी वापरतोय आणि रिझल्ट काय होत आहे, मन शांत होत आहे. आणि इकडे ध्यान योगी किंवा अष्टांग योगी काय करतो, प्राणायाम करतो, म्हणजे मेकॅनिकल प्रोसेस करून तो आपलं मन शांत करतो. आता आहार, किती आहार आपण खायचा, ते म्हणतात ना, जे 3दा जेवतात त्यांना रोगी म्हणतात, जे 2दा जेवतात त्यांना भोगी म्हणतात, आणि जो एकदा जेवतो त्याला योगी म्हणतात. योगी सुद्धा कसा, नुसतं आपण म्हणतो की आपण कृष्ण प्रसादच खातो, तो देखील कृष्ण प्रसाद तुम्ही लिमिटेड, मर्यादित खाल्ला पाहिजे. आणि असं म्हणतात की एखाद्या योगीनी किती जेवावं, आता पोटातला अर्धा भाग असतो तितकंच जेवलं पाहिजे. म्हणजे अर्धी भूकच माझी मिटली, झालं, आता मी आणि जेवणार नाही. मग हाफ फूड, 1/4 वॉटर आणि 1/4 एअर, म्हणजे एक काय 1/4 ला मराठीत काय म्हणतात, एक चतुर्थांश, एक एक चतुर्थांश पाणी, एक चतुर्थांश हवा आणि अर्ध आपलं सॉलिड फूड असं खाल्लं पाहिजे. आता समजा जर एका योगानी अर्धापेक्षा सुद्धा कमी जेवला तर पोटामध्ये हवेची क्वांटिटी वाढते आणि त्यांनी सुद्धा मन कसं आहे ते अस्थिर राहू शकतं. झोप केवढा झोपला पाहिजे, श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की सुरुवातीला 6 तासाची झोप पूर्ण सफिशियंट आहे. मग तुम्ही रात्री 5 तास झोपा, दुपारी 1 तास झोपा, ते तुमच्यावर आहे, पण फक्त 6 तास झोपायचं. आणि जेव्हा तुम्ही जरा पुढे जाता तेव्हा थोडं आणि थोडी आपोआप झोप कमी होते, जेव्हा तुम्ही तुमच्या खाण्यावर नियंत्रण करता. आता इकडे त्यांनी जो योगी आहे त्याची रिक्रिएशन, म्हणजे बिगिनर स्टेज, रिक्रिएशन बद्दल सुद्धा सांगितलंय. तर योगी म्हणजे त्याला काय रिक्रिएशन असते का, तो काही सिनेमा हॉटेलमध्ये जातो का, अजिबात नाही. पण त्याची रिक्रिएशन म्हणजे काय, त्याचं शरीर चांगलं निरोगी ठेवायला तो चालतो, तर ते चालणं सुद्धा त्यांनी बरोबर जितकं शरीराला पाहिजे तेवढंच चालायचं. आणि जरी भौतिक माणसं आली तरी खूपच सीमित बोलायचं, एकदम लिमिटेड टॉक,
जास्त बोलायचं नाही. ते आपण बोलायला गेलो की आपण त्याच्यामध्ये खेचले जातो आणि मग हा जो योग आहे तो पूर्ण व्हायला आणखी थोडासा म्हणजे बराच काळ जातो. तर हे एवढं झाल्यानंतर आता ही योगारूढ अवस्था आहे. धारणा, ध्यान आणि समाधी. तर वाचता का? मग हे झाल्यानंतर आपण आपला क्लास एंड करूया. हरे कृष्ण माताजी. 6.15 याप्रमाणे शरीर मन 6.18 पासून चालू करा. ओके माताजी. 6.18 योगा अभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्य नियमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षांपासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो, तेव्हा तो यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. 6.19 जेथे वाऱ्याचे संचलन नाही त्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संतपणे तेवत राहतो, त्याप्रमाणे संयमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो. त्यानंतर 6.20 to 23 योगा अभ्यासाद्वारे मनुष्याचे मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते, तेव्हा त्या अवस्थेला पूर्णपणे समाधी असे म्हणतात. या समाधी अवस्थेचे लक्षण आहे की यामुळे मनुष्य विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचे अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्यात व आनंद प्राप्त करण्यास समर्थ होतो. त्या आनंदमय अवस्थेत दिव्य इंद्रियांद्वारे आत्मसाक्षात्कार झालेल्या अमर्याद दिव्य सुखांमध्ये मनुष्य स्थित होतो. याप्रमाणे स्थित झाल्यावर सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ असे काय असेल असे त्याला वाटत नाही. अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर मोठमोठ्या संकटांमध्येही विचलित होत नाही. भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखांपासून हीच यथार्थ वास्तविक मुक्ती आहे. हरे कृष्ण. तर आता आपण इकडे बघूया की धारणा. धारणा म्हणजे काय? धारणा म्हणजे तुम्ही फोकस्ड कॉन्सन्ट्रेशन करता. आणि धारणा जी आहे, धारणाच्या स्टेज मध्ये काय होतं, तुमचं मन विचलित होत नाही. काही संकट जरी आली तरी तुमचं मन एकदम स्थिर असतं. तुम्ही आनंद, दुःख, हर्ष आणि अशा ज्या जी मनाची द्वंद्व असतात त्याच्यापासून तुम्ही पूर्ण तुमचं मन स्थिर राहतं, न्यूट्रल राहतं. म्हणून मी शब्द वापरला फोकस्ड कॉन्सन्ट्रेशन. जेव्हा कॉन्सन्ट्रेशन पूर्ण कृष्णावर असतं तेव्हा तुमचं मन इकडे तिकडे जाऊ शकत नाही. आता हे जेव्हा कॉन्सन्ट्रेशन असतं ते आपण बराच काळ टिकवू शकतो, खूप काळ. त्याला ध्यान म्हणतात, नाही तर मेडिटेशन म्हणतात. आणि खूप काळ असं होतं की इतकं मन स्थिर राहतं, ज्याप्रमाणे एखादी पंटी तुम्ही जिकडे वारा नाहीये अशा जागी ठेवली, ती पंटीची ज्योत कशी असते, स्थिर असते, हलत नाही. पण जिकडे वारा येतो त्या जागेवर तुम्ही पंटी ठेवली तर ती ज्योत कशी हलते. तर त्याप्रमाणे त्यांनी सांगितलंय की धारणा झाल्यावर तेच कॉन्सन्ट्रेशन जेव्हा खूप दीर्घ काळ टिकतं त्याला आपण ध्यान म्हणतो. आणि आता जेव्हा हे धारणा सुद्धा ध्यान सुद्धा जो योगी असतो त्याला योग युक्त म्हटले. म्हणजे काय? त्याचं कनेक्शन परमात्म्या बरोबर झालेलं असतं. आणि मग जी अंतिम स्थिती आहे त्याला आपण समाधी असं म्हणतो. समाधी सुद्धा, समाधीमध्ये तुम्ही सगळ्या भौतिक इच्छातून मुक्त होता. तुम्हाला सुख दुःख हे काही नसतं. आणि दोन प्रकारच्या समाधी असतात.
एक सविकल्प समाधी आणि एक निर्विकल्प समाधी. तर सविकल्प समाधी जी असते त्यात दोन गोष्टी असतात, एक ऑब्जेक्ट ऑफ मेडिटेशन आणि एक मेडिटेटर. म्हणजे जो ध्यान करणारा असतो तो आणि तो ज्याच्यावर ध्यान करतो, असे दोन वेगवेगळे असतात. आणि निर्विकल्प समाधीमध्ये अशी कुठलाही ऑब्जेक्ट नसतो की ज्याच्यावर आपण ध्यान करतो. आणि विकल्प समाधीची पुढची स्टेज ही निर्विकल्प समाधी आहे. आणि निर्विकल्प समाधी आपण म्हणू शकतो की ही समाधीची उच्च स्थिती आहे, ज्याच्यामध्ये जो जीवात्मा आहे तो 100% 24/7 परमात्म्या बरोबर कनेक्टेड असतो. तर आता हे झालं. आता पुढचा जो भाग आहे तो मी उद्या घेईन. तर उद्या तुम्हाला सर्वांना 3 वाजताची वेळ तुम्हाला जमेल का यायला? हो. बरं, कोणाला जमणार नाही त्यांनी सांगा. जमेल माताजी. जमणार आहे ना? होय माताजी. नाही जमणार तुम्हाला? जमेल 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 माताजी.